आपली आजची रेसिपी आहे एकदम वेगळी, कधीच पाहिली नाही, कधीच ऐकली नाही अशी एक रेसिपी, फारच वेगळी अशी डिश आज आपण करणार आहोत आणि ती म्हणजे मसाला एग चीज ब्रेड। आहे ना ऐकायला एकदम वेगळी, ही खायलाही खूपच छान होते। नमस्कार, मी मीनल पुन्हा एकदा तुमचं स्वागत करते मीनल्स कुकिंग किचन मध्ये। आज मी तुमच्यासाठी घेऊन आले एक आगळी वेगळी रेसिपी। जेव्हा ही रेसिपी मी घरी केली तेव्हा ती सगळ्याच घरच्यांच्या पसंतीला उतरली, म्हणूनच आज ती रेसिपी आपणही करणार आहोत। आणि मला ह्या रेसिपीचं नाव सुचलं ते मसाला एग चीज ब्रेड। पण तुम्हाला जर काही वेगळं नाव सुचत असेल तर मला कमेंट करून नक्की कळवा। आणि हो, ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली तेही कळवा, कारण की ही रेसिपी एक वेगळीच आहे। चला तर मग आपण सुरुवात करूया आजच्या रेसिपीला। पण त्याआधी आपण बघूया त्यासाठी लागणारं साहित्य। मी घेतले अर्धा चमचा लाल मिरची पावडर, पाव चमचा जिरे, पाव चमचा गरम मसाला, पाव चमचा ब्लॅक पेपर पावडर म्हणजेच काळी मिरीची पूड, पाव चमचा हळद, अर्धा चमचा घरगुती लाल मसाला आणि पाव चमचा धणेपूड। 2 मध्यम आकाराचे टोमॅटो बारीक कट करून घेतलेत, 4 मध्यम आकाराचे कांदे बारीक कट करून घेतलेत, त्याचप्रमाणे थोडीशी बारीक केलेली कोथिंबीर आणि 2 हिरव्या मिरच्या बारीक कट करून घेतलेत। आपण इथे 4 अंडी घेतलेत आणि त्याचप्रमाणे 4 व्हाईट ब्रेड। तुम्ही व्हाईट ब्रेडच्या बदली ब्राउन ब्रेड घेऊ शकता। आपल्याला लागेल चवीनुसार मीठ। हे स्लाइस चीज आहे, तुम्ही स्लाइस चीजही घेऊ शकता किंवा हे मोझरेला चीज आहे, तुम्ही मोझरेला चीजही घेऊ शकता। त्याचप्रमाणे आपल्याला लागेल तेल। मी गॅसवरती पॅन ठेवला आहे आणि मी पॅनमध्ये 2 चमचे तेल घेत आहे। आपण गॅस हाय फ्लेमवरती ठेवायचा आहे। आपलं तेल गरम झालेलं आहे आणि मी गॅस आता मीडियम फ्लेमवरती करते। आणि आता मी घेते कांदा आणि आता हा कांदा आपल्याला ब्राउन होईपर्यंत फ्राय करायचा आहे। आपला हा कांदा फ्राय होतच आहे, तोपर्यंत तुम्ही मीनल्स कुकिंग किचनला सबस्क्राइब केलं नसेल तर नक्की सबस्क्राइब करा। तुम्ही बघू शकता आपला कांदा छान असा ब्राउन झालेला आहे। आणि आता आपण ह्यामध्ये घेणार आहोत ज्या हिरव्या मिरच्या कट करून ठेवल्या होत्या त्या आपण त्या घेऊया। आता ह्या मिरच्याही आपल्याला छान अशा फ्राय करायच्या आहेत। जर मिरच्या तुम्हाला घ्यायच्या नसतील, लहान मुलांनी खाल्यानंतर त्या दाताखाली येतील असं वाटत असेल तर तुम्ही जो मसाला आहे आपला लाल मसाला तो जास्तीचा घेऊ शकता। आपल्या मिरच्याही छान अशा ह्यामध्ये फ्राय करून झाल्या आहेत। आता घेऊया टोमॅटो। आपल्याला टोमॅटोही आता छान शिजेपर्यंत ह्याच्यामध्ये फ्राय करून घ्यायचा आहे। टोमॅटो शिजण्यासाठी आपण ह्यामध्ये घेतोय मीठ आणि आता आपण हे छान मिक्स करून घेऊया। आपलं टोमॅटो शिजतच आहे, पण त्याआधी आपण ह्या बाउलमध्ये आपली 4ही अंडी फोडून घेणार आहोत। हे बघा, आपली 4ही अंडी फोडून झालेत आणि आपण आता ह्यामध्ये थोडंसं मीठ घेऊया। आपण हे मीठ फक्त ह्या 4 अंड्यांपुरतीच घ्यायचं आहे, कारण आपण ऑलरेडी मसाला बनवताना मीठ घेतलं आहे। आणि आता हे छान असं मिक्स करायचं आहे। तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर ह्या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि त्याचप्रमाणे तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिली बरोबर जास्तीत जास्त शेअरही करा। हे बघा, हे छान असं मिक्स झालेलं आहे आणि आता आपण हे साईडला ठेवून देऊया। गॅस लो फ्लेमवरती करून आपल्याला मसाले घ्यायचे आहेत। हळद, त्यानंतर ब्लॅक पेपर पावडर, गरम मसाला, जिरेपूड, धनेपूड, घरगुती लाल मसाला आणि लाल मिरची पावडर। आणि आता हे सगळे मसाले आपल्याला छान असे मिक्स करायचे आहेत। हे बघा, आपले मसाले छान असे मिक्स झाले आहेत। 1 मिनिट आपल्याला हे मसाले छान असे मिक्स करून घ्यायचे आहेत। आणि आता आपला हा मसाला रेडी आहे। आपल्याला आता गॅस बंद करायचा आहे। आपला रेडी झालेला मसाला आपण ह्या प्लेटमध्ये काढून घेणार आहोत। हा बघा, पॅन मधला सगळा मसाला आपण ह्या प्लेटमध्ये काढून घेऊया। मी पुन्हा तोच पॅन गॅसवरती ठेवला आहे आणि त्यामध्ये मी 1.5 चमचा तेल घेतला आहे।
आता तेल आपलं गरम झालं आहे, गॅस मीडियम फ्लेमवरती ठेवायचं आहे आणि आपण मिक्स केलेलं मिश्रण होतं ते घ्यायचं आहे आणि आपण छान असा पोळा तयार करायचा आहे। आपल्याला बबल्स येईपर्यंत वाट बघायची आहे। हे बघा, तुम्ही बघू शकता बबल्स यायला स्टार्ट झाले। आता आपल्याला ह्यावर आपला तयार केलेला मसाला घ्यायचा आहे। जो कांदा टोमॅटोचा मसाला होता तो आपण घेतोय। तो संपूर्ण मसाला आपण घ्यायचा आहे आणि हा पूर्ण स्प्रेड करायचा आहे। हे बघा, ह्या पद्धतीने। हा बघा, आपला मसाला नीट स्प्रेड करून झालाय आणि आपण आता गॅस लो फ्लेमवरती ठेवायचा आहे। आता मी तुम्हाला मोझरेला चीज आणि स्लाइस चीज दोन्ही घेऊन दाखवणार आहे। हे बघा, मी आधी मोझरेला चीज स्प्रेड करून घेते। मी 3 साइडला मोझरेला चीज घेतले, ह्या एका साइडला मी स्लाइस चीज घेते आणि आता आपण ब्रेड घेऊया। ह्या मेल्ट झालेल्या चीज वरती आपल्याला व्यवस्थित असे ब्रेड घ्यायचे आहेत। चीज मेल्ट झाल्यामुळे ब्रेड तिकडे स्टिक होतात। हे थोडं मेल्ट व्हायचं बाकी आहे। ओके, डन। आता आपण इथेही ब्रेड घेऊया, थोडंसं प्रेस करूया। 30 सेकंदानंतर आपल्याला ब्रेडच्या हिशोबाने हे कट करायचं आहे। आपण ते 4 भागांमध्ये डिवाइड करूया। जस्ट दाखवण्यासाठी मी या एका ब्रेडला बटर लावत आहे। तुम्ही बटर किंवा तूप काही लावू शकता। मुलांना बटरची टेस्ट खूपच आवडते, म्हणून मी जस्ट दाखवण्यासाठी एका ब्रेडला बटर लावते। तुम्ही काही नाही लावलं तरीही ह्याची टेस्ट अप्रतिमच येते। आता आपण हे कट केलेत त्या हिशोबाने व्यवस्थित असे पलटी करायचे आहे। हा जो ब्रेड पलटी केला त्याच हिशोबाने आपल्याला 4ही ब्रेड पलटी करायचे आहेत आणि आपला गॅस लो फ्लेमवरतीच आहे। आता मी हाही ब्रेड पलटी करते। चीज असल्यामुळे ते थोडंसं अटॅच होण्याची शक्यता आहे। पुन्हा कट करून ह्याच पद्धतीने तुम्ही व्यवस्थित असं कट करून घ्या। हे पलटी केल्यानंतर ह्याचे एजेस अपोजिट साइडला आले होते। मी पुन्हा ते फिरवून व्यवस्थित असं हे पॅनमध्ये फिरवून घेतलं आहे, तुम्ही बघू शकता। आता ह्याच्यावरती कोथिंबीर घेते मी। हे पलटी केल्यानंतर आपल्याला 2 ते 3 मिनिटं हे गॅसवर ठेवायचं आहे। आपली 2 ते 3 मिनिटं झालेली आहेत आणि मी गॅस बंद करते। हे बघा, आता हे एकदम रेडी आहे। आपलं मसाला एग चीज ब्रेड आपण प्लेटमध्ये काढून घेऊया। वाव, हे दिसायलाच नाही तर खायलाही खूप टेस्टी होतं। नक्की करून बघा। आपण आपले 4ही ब्रेड प्लेटमध्ये काढून घेतले आहेत। तुम्ही बघू शकता हे किती सुंदर दिसतायत। काय मग, कशी वाटली आजची ही नाविन्यपूर्ण रेसिपी? आवडली ना? मग घरी नक्की ट्राय करा आणि मला कमेंट करून नक्की सांगा की तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली। पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह। तोपर्यंत स्टे हेल्दी, स्टे ब्लेस्ड।